एक जून नंतर कधीही उठणार लॉकडाऊन। राज्यातील लॉकडाऊन एक जून नंतर कधीही उठवला जाईल असे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी कोकण दौऱ्यात सांगितल्याने कोरोनाच्या कोंडवाड्यात बंद पडलेल्या महाराष्ट्राच्या आशा पल्लवित झाल्या आहेत। कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत अवघ्या दीड महिन्यात तिसऱ्या लॉकडाऊन मधून महाराष्ट्र जात आहे। सलग लादले जाणारे लॉकडाऊन कधी थांबतील आणि बाजारपेठ पूर्ववत केव्हा सुरू होईल याचीच प्रतीक्षा संपूर्ण महाराष्ट्राला आहे। गेल्या 15 मे पासून जाहीर केलेल्या दुसऱ्या लाटेतील तिसरा लॉकडाऊन 31 मे रोजी संपेल। काटेकोर सांगायचे तर 1 जून रोजी सकाळी 8 वाजता हा लॉकडाऊन उठवला जाणे अपेक्षित आहे। तौक्ते चक्रीवादळाने केलेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री शुक्रवारी सिंधुदुर्ग व रत्नागिरीच्या दौऱ्यावर होते। या दौऱ्यात माध्यमांशी संवाद साधताना पत्रकारांनी लॉकडाऊनचा मुद्दा छेडला, त्यावर मुख्यमंत्री म्हणाले, 1 जून नंतर राज्यातील कोरोनाची परिस्थिती पाहून हा लॉकडाऊन कधीही उठवला जाऊ शकतो, मात्र त्यानंतरही सर्वांनी कोरोनाच्या नियमांचे पालन करण्याची तयारी ठेवली पाहिजे। सध्या परिस्थिती आटोक्यात असून परिस्थितीनुसार लॉकडाऊन बद्दल निर्णय घेऊ। मुख्यमंत्री म्हणाले, कोरोना कमी होत आहे, मात्र त्याबद्दल इतक्यात काही बोलणार नाही। पहिल्या लाटेत आपण हा अनुभव घेतला, त्यावेळी आपण कोरोनावर नियंत्रण मिळवले होते, पण थोडीशी शिथिलता आली आणि कोरोना चौपट वाढला। सध्याचा कोरोना विषाणू फार घातक आहे, तो अत्यंत वेगाने पसरतो, याकडेही लक्ष वेधून मुख्यमंत्र्यांनी सांगितले की गेल्या वेळच्या तुलनेत कोरोनाची आजची स्थिती वाईट आहे, त्यामुळे जेव्हा आपण निर्बंध शिथिल करू तेव्हा मागच्या अनुभवातून छाने व्हावे लागेल। सध्या 70% रुग्णांना कोणतीही लक्षणे नाहीत, तरीही कोरोना रुग्णांसाठी बेड कमी पडत आहेत। ही टक्केवारी वाढली तर काय होईल याचा विचार करा, असा इशाराही उद्धव ठाकरे यांनी दिला।